नमस्कार, आपण पाहता TV1 जनसेवा. महावितरण आज 12 महिने झालं, म्हणजे 2021च्या फेब्रुवारीपासूनच असे वीज बंद करून लोकांच्या खिशातनं पैसे काढणे. पैसे काढणे का म्हणतो मी, तर ही टोटल बेकायदेशीर आहे. आम्ही याचा 1 रुपया महाराष्ट्रातला शेतकरी देणं लागत नाही. कारण 27/5/2000ला जो जार निघालेला आहे तो मोफत वीजेचा निघाला. त्याच्यानंतर विलासराव देशमुख मुख्यमंत्री आले, पुन्हा सवलतीच्या दरात ठरला. सवलतीच्या दरात यांचं भागलं नाही. यांनी बसून पुन्हा 5च्या मोटरला 7.5 केलं, 7.5चं 10 केलं, 10चं 12 केलं. म्हणजे शेतकऱ्याच्या नावावर नुसती डिमांड वाढवली. आणि ती डिमांड कशाकरता वाढवली, तर राज्याच्या तिजोरीतनं कलम 65 नुसार अनुदान उचलली. अगदी शेवटची तारीख दिन मी तुम्हाला 24/11/2021ला महाराष्ट्राच्या तिजोरीतनं महावितरणला शेतीपंपाच्या बदल्यात 5300 कोटी रुपयाची तरतूद केली. त्यापैकी 2900 कोटी आणि 74 लाख त्या दिवशीच अदा केले. उरलेले पैसे आता 22मध्ये अदा होणार आहेत. म्हणजे आमच्या पैशाचे आम्हाला जेवढे नावानं आमच्या राज्याच्या तिजोरीतनं शेतकऱ्याच्या वीज बिलापोटी सरकारने पैसे दिले तेवढ्याची आम्हाला वीज मिळाली नाही. कारण 16 तासाचे सुरुवातीला पैसे यांना मिळत होते, नंतर यांनी आम्हाला 8च तास वीज दिली. असे अनेक आमच्या कोर्टात केसेस पेंडिंग आहेत आणि आम्ही त्या सगळ्या यांच्याकडे दिलेल्या आहेत. त्यामुळं राज्य शासनाचे GR वेळोवेळी निघत गेलेले आहेत. आता यांनी परत एक शेतकऱ्यांना उल्लू बनवण्यासाठी 2020चा जार निघाले म्हणले, ते सुधारित जार. त्या सुधारित जारमध्ये 2 पानाचा जार असतो साहेब, आणि जिथं सही होती तिथं जार संपतो. यांनी काय केले, पुढं 13 पानं जोडल्यात आणि त्याला म्हणलंय पुरवणी पानं. आणि त्याच्यात मध्ये घातलंय, तुम्ही जर वीज बिल नाही भरलं, करंट बिल, चालू बिल नाही भरलं तर तुमचा विद्युत पुरवठा खंडित केल्यात जाईल. म्हणजे तुम्ही GRमध्ये नाही येते, GRमध्ये असतं तर आम्ही ती मान्य केलं असतं. हे MSCBचे अधिकारी याला काय माहिती का, यांची सांगतात ते वीज नियामक आयोगाने काढलं. अरे वीज नियामक आयोगाने जरी काढलं असेल तर आयोगाच्या पुढचा कोण आहे, हायकोर्ट आहे. मग हायकोर्टच्या जशा पेंडिंग झालेले ते केस सगळे पेंडिंग आहेत ना, त्याचे निकाल लावून घ्या ना. आम्हाला द्या त्याचे निकालपत्र. हो का, ही बेकायदेशीर निघलं, तुमचं फेटाळलं, तुमची ऑर्डर फेटाळलेली आहे, आम्हाला दाखला दिल्या पाहिजेत. आमच्याकडे आहेत तशा. म्हणजे ही टोटल बेकायदेशीर चाललेलं आहे. आणि लोकांचा आमच्या महाराष्ट्रातला समज झाला आहे की बेकायदेशीर MSCB वागते. अरे पण त्याला वागायला लावणारं कोण आहे? अजित पवार काय सांगतोय, वसुल्या करा. तोंडी सांगून चालतं का? राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी लिखित काढलं पाहिजे का नाही विधानसभेतून की यांची वीज कापा आणि वसुल्या करा. तोंडीच सांगते. काय सांगतंय, ब्रह्मदेव आला तरी वीज बिल भरावाच लागेल, माफी होणारच नाही. पण शेतकरी संघटनेने पण आवाहन केलंय, तुमचा ब्रह्मदेव कुठे आहे ते बघू जन्माला घालणारा, पण यम उचलून नेतो. यम आला तरी आम्ही भरणार नाही. का भरणार नाही, तर आमचे आज 24 पिकं, दुधासकट 25वा पीक आहे, त्याचे दर राज्याचे सरकार ठरवतं आणि केंद्र सरकारकडे पाठवतं. केंद्र सरकार त्याला 50% कमी करून पाठवतं. शरद जोशी ज्यावेळेस आम्हाला सांगत होते त्यावेळेस 72% कमी मिळत होते. शरद जोशींनी 300 लाख कोटी रुपये म्हणले आपले सरकारकडे आहेत. कोण सांगत होतं? शरद जोशी. त्याच्यानंतर आम्ही जो अभ्यास केला, 10 वर्षाचा तक्ता तुम्हाला आता बी वाचाय देईल मी, की राज्य सरकारनं बाजरीची किंमत या वर्षीची कळवलेली आहे 4150. केंद्र सरकारने तिकडून पाठवली तिला 2150. म्हणजे सर्व पिकामध्ये तयार करायला 4000 लागतात. हे कोण सांगतं? राज्याच्या जे कृषी विद्यापीठाचे डॉक्टर आहेत, कुलगुरू बसलेले, ते सांगतात आणि राज्याकडे पाठवतात. राज्य त्याला रिमार्क मारतं, केंद्राकडे पाठवतं आणि केंद्राचा कृषी मूल्य आयोग त्याला 50% कमी करून पाठवतो. आणि ती झाली आमची काय, MSP. आणि बाजारात जर केडगावच्या तुम्ही बाजरी घेऊन गेला तर ते म्हणतंय 1600 रुपये 3 वार.
का तर म्हणतो आवक लय झाली आणि गिऱ्हाईक नव्हतं. म्हणजे पुन्हा तिथं बी त्याला 450-500 रुपयाचा खिसा कापला. तिथं 34 असा सांगतो की कमी किमतीत जर बाजरी विकली तर बाजार समितीचं संचालक बोर्ड बरखास्त झालं पाहिजे. हा कायदा कोणीच पाळत नाही आणि आमच्यावरच निघाल्यावर कायदा सांगायला आणि कायदा पाळायला आम्ही. तुम्ही कायदा पाळा, आम्ही कायदा पाळू. तुम्ही कायद्यानं वागा, आम्ही कायद्यानं वागू. तुम्ही एक मोडला, आम्ही 10 मोडू. भांडण प्रशासनाबरोबर आहेच, पण पहिले शासनाबरोबर आहे. राज्याला मुख्यमंत्री कोण आहे हो? कोण आहे राज्याला मुख्यमंत्री? उद्धव ठाकरे आहे का अजित पवार आहे? प्रश्न जनतेला विचारतो मी, कोण आहे? तेच कळायचं तयार नाही कोण आहे. सरकार ठाकरेच आहे, धोरण पवारच आहे. आणि काय चित्र नव्हत्यात वाघाचं? अरे ते कोंबडीवाणी बसले अंडी बघतोय कोणी बी त्याचं. सगळ्यात खालचा पक्ष म्हणजे कोंबडी. शिर्डी मेंढी सुद्धा मी म्हणत नाही, ती निदान वराडती तरी का पाहिजे घेतल्या. म्हणजे अशी अवस्था त्या ठाकरेची यांनी करून ठेवली. रिमोट ह्यांचा आज मोर्चे कशाचे होते? रातच्या धरून बैठका चालल्यात. ती शरद पवारांचं कुठतरी मुंबईला काय घराचं नाव आहे? नाही वर्षा मुख्यमंत्री. सिल्वर ओकवर रात्री राष्ट्रवादी आणि काँग्रेसची मीटिंग. काय तर म्हणले नवा मल्लिकच्या पाठीमागं आपण संघटित ताकद उभी करायची. आता त्याने कुठं बाबा एवढा कारगिल जिंकून आलाय? त्याने काय देशभक्ती केली का? म्हणजे चोऱ्या करणाऱ्याच्या मागं हे ताकद लावणार आणि रात्रंदिवस काम करणार. त्याची लाईट कापली तर साधी चर्चा करायला वेळ नाही तुम्हाला. म्हणजे हे सरकार नेमकं कुणाचं आहे? आमचं आहे का? म्हणून हे आंदोलन दिलेलं आहे. 1 रुपया भरणार नाही EM आला तरी. 3 तारखेला आपला न्यूज चॅनल TV1 जनसेवा संवाद मनामनाशी यावरील सर्व बातम्या पाहण्यासाठी TV1 जनसेवा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. बातमी व जाहिरातीसाठी आमचा दूरध्वनी क्रमांक आहे 909606917.